यानंतर बातमी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यामधल्या ट्विटर वॉर संदर्भातली। पेपरफुटी प्रकरणी फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये सुनावणी होणार असून तरुणांच्या भवितव्याशी खेळणाऱ्यांना सोडणार नसल्याचं ट्विट पंतप्रधान मोदींनी केलंय। तर देशातील युवकांचं तुम्हीच नुकसान केल्याचा पलटवार विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी ट्विट करत केलेला आहे। देशातील तरुणांचं हित आणि त्यांचं भविष्य हे केंद्र सरकारचं सर्वोच्च प्राधान्य आहे। देशातील तरुणांचं कल्याण आणि त्यांचं भविष्य यापेक्षा अधिक महत्त्वाचं काहीही नाही। प्रश्नपत्रिका फुटीच्या सर्व प्रकरणांमध्ये दोषींवर कठोर कारवाई केली जाईल। तुम्ही आमच्या शिक्षण व्यवस्थेवर पूर्ण ताबा मिळवण्यास आणि तिचा विध्वंस करण्यास केवळ परवानगीच दिली नाही तर प्रोत्साहन दिलं। त्यासाठी जबाबदार असलेल्या प्रत्येक व्यक्तीला संरक्षण दिलं। धर्मेंद्र प्रधान यांना पदावरून हटवा, विद्यार्थ्यांची माफी मागा, ज्यांनी विद्यार्थ्यांवर हल्ला केला त्यांच्यावर कारवाई करा।